सो हॅलो गायस, आज आम्ही करतो पिझ्झा आणि त्या लोकांना आता आम्ही व्हेजिटेबल काय दी चिंटू मौसी सीला सांगल्या अरे चिंटू त्यारे दाया आईची क्वालिटी मशी किती रे हायफाय दिसतं त्यांनी रे किती आम्ही फायनली S23 घेतलेला असा गा सपने देखना अच्छी बात है। असा आता आम्ही उद्या भाजी घेऊ पिझ्झा करता चिंटू मावशीचा ओरा मायनस चालला असा भाजी घेतल्यास आम्ही आता आम्ही डायरेक्ट ओसोन करतले हवे आता आणि पिझ्झा डो आणला आम्ही मंजोनीचा आणला मार्केटात मंजोनीचा असा त्यांना आम्ही डो आणला डायरेक्ट आम्ही करतले मागे पिझ्झा 1 2 3 Oh my God! जवळ बया काने चिरता आणि या करता I am sorry, Babu. बस बया काने कट करता आणि मोठे चलता आलं इथले आमच्या मोठे असा हे सोडता कट करता इथले मोठे आता आम्ही डो वाड्या आता आम्ही डो वाढला बय पिझ्झा बेस मंजनी सगळ्यांना हाडला आणि म्हाका 35 कितले पडला प्रायस सांगता असली हे बघ म्हाका 35 पडला ते आणि हांगा अशी कितें आसा भाकरी अशी भाकरीशी दिसता आमकां तांदळाची आणि बरें आसा गाइस बॅकग्राऊंडात रात्री ते पहिला गाइस त्या